नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी भेटतोय. तर आज आपण चाललो आहे इंडिपेंडन्स डे ट्रेकला सुरगडला. आता आपण आहे पनवेल स्थानकात. तिथून आता आपण एस टी डेपोपर्यंत जाणार आहे. तिथून आपली आता 11:30ची एस टी आहे खामपर्यंत, नागोठणे खामपर्यंत. चला तर मग आता एस टी डेपोकडे जाऊ. ते इन्क्वायरी करतोय गाडीची आपण. बंद आहे तर मित्रांनो, थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. ज्या गाडीने आपण जाणार होतो खामगावापर्यंत, ती गाडीच 5-7 दिवस कॅन्सल झालेली आहे. आपण आता दुसऱ्या गाडीने नागोठणेपर्यंत जाणार आहे. तर मित्रांनो, फायनली आपल्याला एस टी भेटली नागोठणेपर्यंत. आता आपण या एस टीतून नागोठणेपर्यंत प्रवास करणार आहे. मग सकाळी उठून खामपर्यंत जाण्याचं काय भेटेल ते बघू आपण. तोपर्यंत आपण हा प्रवास एस टीतून करूया. चला आता नागोठणेला उतरलो हायवेवरती. सामसूम आहे पूर्ण रस्ता. तिथून आपण बाहेर हायवेवर उतरलेलो. नागोठणेपर्यंत आता 10 मिनटं झाली. नागोठणे डेपोपर्यंत येऊन थांबले. आता वाजले 2. सकाळ उजळण्याची वाट बघणार आपण इथे. गुड मॉर्निंग मित्रांनो. संपूर्ण रात्र इथे झोपून काढली. म्हणजे पूर्ण मच्छरने फोडून काढलं. आता वाजले 5:30. तर खामकडे जाण्यासाठी आम्ही गाडी बघतो कुठून भेटते ती. ही अजून एस टीवाले पण उठलेच नाही. बससाठी आम्ही हायवेला जातो आहे. तिथून काय भेटेल त्या मार्गे आम्ही खामकडे जाणार. जिथे काळ आपण एस टीने उतरलो तिथे चहा नाश्ता करतो आहे. मित्रांनो, 1 तास वाट बघून आता ट्रक भेटला आहे. ट्रक पूर्णपर्यंत खामगावापर्यंत जाणार आहे. तर बाकीचा प्रवास आपला इथून मुंबई गोवा हायवे कधी होईल माहिती नाही, पण ड्रायव्हर दादाने आम्हाला 1.5 तासामध्ये खामगावापर्यंत येऊन सोडलं. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेवरती खामगावाच्या थोडंसं पुढे वैजनाथ म्हणून आहे, तिथे आम्ही उतरलो आहे. आणि इथून तर आपण सुरगडच्या दिशेने जाणार आहे. हा मागे सुरगडला जाणार रस्ता आहे. सह्याद्री डोंगरांमुळे महाराष्ट्राची कोकण किनारपट्टी, सह्याद्रीची रांग व त्यावरील पठार किंवा घाटमाता असे 3 भाग पडले. येथील राज्यकर्त्यांचा प्राचीन काळापासून परदेशात व्यापार चालत असे. तर मित्रांनो, आपण खामगावातून 7:30 वाजता निघालो आहे. सुरगडकडे जायला किती वेळ लागला माहिती नाही. किल्ल्यावर सर जायला इकडून ना, किल्ल्यावरती समोरचा किल्ला आहे ना तो. हा मित्रांनो, समोर दिसतोय तो गेरा सुरगड आहे. मित्रांनो, तर आपण आलो आहे गेरा सुरगड वाडीमध्ये. आणि इथे समोर बघताय तर मार्किंग केलं आहे दुर्गुरू प्रतिष्ठानाने. आणि आपल्याला राईट साईडला जायचं आहे. समोरचा सुरगड. कोकण किनारपट्टीवर उतरणारा माळ विविध घाटमार्गाने घाटमाथ्यावरील बाजारपेठांमध्ये जात असे. त्यामुळे या परिसरात संपन्न बंदरे, शहरे, बाजारपेठा तयार झाल्या. त्या काळी वापरण्यात येणारी शिडांची गळबते समुद्रातून खाडीमार्गे नदीत आतपर्यंत जात असत. तिच्या खोऱ्यातून जाणाऱ्या व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी तळा, गोसाळगड, सुरगड इत्यादी किल्ल्यांची साखळी उभारली गेली. सुरगडला कोणाला यायचं असेल त्याने हा नंबर घ्या. चहा नाश्त्याची सोय होईल आपली. हे घेरा सुरगड, सुरगडाचे पायथ्याचं बेस विलेज आहे. सुरगड किल्ला दक्षिण कोकणातील शिलाहार राज्याच्या काळात बांधला असावा. शिवरायाने जे गड नव्याने वसवले त्यात सुरगडाचाही समावेश आहे. गेरा सुरवाडीतून तुम्ही आलात 10 मिनिट आल्यानंतर तुम्हाला हा ओढा लागेल. आणि ओढा क्रॉस केल्यानंतरच तुम्हाला ही विहीर लागते. इथे विहिरीच्या बाजूनेच वाट आहे सरळ. समोर हा किल्ला आहे.
राजाराम महाराजांच्या काळात सुरगड शंकराजी नारायण सचिवांनी सिद्दीकडून जिंकून घेतला. नंतर इसवी सन 1733मध्ये थोरल्या बाजीराव पेशव्यांनी सुरगड सिद्दीकडून जिंकून घेतला. त्या काळात सुरगडावर ठेवण्यात आलेल्या कैद्यांबद्दल नोंद आढळते. आपण जशी विहीर क्रॉस करतो तर पुढे आल्यावरती पूर्ण असा जंगल ट्रेक सुरू होतो. पूर्ण झाडांनी वेढलेलं वगैरे, पावसाच नसल्यामुळे पूर्ण हिरवगार आहे इकडे. थोडा आम्ही वर चढून आलो आहे आणि अजिबात पाऊस नाही आहे आणि अजिबात वारा नाही, त्यामुळे खूप घामाच्या धारा सुटायला लागल्यात. खूप शांत वातावरण आहे. पूर्ण चढ लागणार आहे इथून. मित्रांनो, आपण त्या विहिरीपासून एक 20 मिनटं अर्धा तास चढून आलो असेल आणि गडाच्या माचीपर्यंत येऊन पोचलो आहे. जास्त मोठं ट्रेक नाही आहे, 1.5 ते 2 तासाचा ट्रेक आहे. मागे सुरगड दिसतोय. मी पण येऊ. जशी तुम्ही माची सोडून वरती आलात पूर्ण जंगल ट्रेकच चालू होतो आणि इथे चुकण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण दुर्गावीर प्रतिष्ठानाने खूप ठिकाणी गडाच्या नावाचे रेट लावलेत आणि मार्किंग वगैरे केलेले आहे. त्यामुळे हा इझी ट्रेक आहे आणि पूर्ण जंगल ट्रेक असल्यामुळं एन्जॉय करू शकतो. पूर्ण जंगल आहे ते. वाटेत जाताना हे दिसणारे दगड पूर्ण किल्ल्याचे अवशेष आहेत. ते वाहून वगैरे खाली आलेत. किल्ल्याचं संवर्धन हे दुर्गावीर प्रतिष्ठानतर्फे केलं जात आहे. हा दगड तुम्ही बघू शकताय. किल्ल्याच्या बांधकामाचा झाला आहे. त्या दोन्ही साईडनी अशी भोगं केलेली आहेत. दरवाजाचा किंवा इतर कुठल्या वास्तूचा असणार तो. हा थोडा किल्ल्याचा कठीण थोडासा पॅच आहे. एकदम सरळ चढाई आहे इथे. आपण ज्या गळीतून वर चढतोय हाच पूर्वीच्या काळातील राजमार्ग आहे, जो कर्नल फ्रॉथरच्या काळात उद्ध्वस्त करण्यात आला होता. थोड्याशा पायऱ्या चढून आलो की समोरच एक इथे एक गुहा आहे छोटीशी. आरपार तर काही दिसत नाही. इथपर्यंत नजर जाईपर्यंत उजेड दिसतोय. मित्रांनो, ही गुहा दिसली की हा छोटासा रॉक पॅच आहे. थोडासा थ्रिलिंग पॅच किल्ल्याचा. रोप पकडून आपल्याला जायचं आहे. आधी सांगपणा करू नका कोणी.
मित्रांनो, या गडीतून वर चढताना दोन्ही साईडला दिसतात तर या खोपण्या दिसतात आपल्याला. त्याचा यूज काय असू शकतो काय आयडिया नाही. या साईडला पण आहेत, नॅचरल नाही आहेत, त्या माणसानेच केलेल्या आहेत त्याप्रमाणे ते वगैरे आहेत. त्याचा उपयोग काय असेल काय आयडिया नाही. काय काय पूर्ण पायऱ्या दिसत आपल्याला. हा चढून गेलो की आपल्याला समोर किल्ल्याच्या माथ्यावर आपण पोचणार आहे. पूर्ण आपण ही घळ पूर्ण चढून आलो आहे. पाऊस असता तर ह्या पूर्ण पायऱ्यामध्ये पाणी असतं, मस्तही वाटलं असतं ॲक्च्युली. गाडीच्या खाली बघू शकता पूर्ण धुकं लागलं आहे आणि आपण आता गणमाथ्यावर येऊन पोचलो आहे. समोर आपलं मारुतीचं मंदिर दिसतंय. या हनुमानाच्या मूर्तीमध्ये खासियत म्हणजे या मूर्तीला मिशी आणि कमरेला खंजीर असलेली ही हनुमानाची मूर्ती पायाखाली पनवती राक्षसीला चिरडलेली दिसते. हनुमानाची शेपूट माथ्यावर आहे. ही मूर्ती आपल्याला रसालगड, तिकोना, मुल्लेर या गडावर पाहायला मिळते. आता आम्ही हनुमानाच्या मूर्तीकडून उजव्या साईडने किल्ल्याच्या वरच्या बाजूस जातोय. तिकडे काय पाऊस वगैरे आहेत ते पण बघणार आहे. गवत बऱ्यापैकी वाढलं आहे आणि पाऊस जोरदार बसायला लागला आहे. थोडासा गारवा देऊन जातोय. मित्रांनो, माथ्यावर येताच पावसाने चांगली सुरुवात केली. आता आम्ही बुरुजावर येऊन बुरुजाकडे जातोय. गावात बऱ्यापैकी वाढलं चांगलं. मारुती मंदिराच्या उजव्या साईडने जाऊन आलो आहे. आता किल्ल्याच्या डाव्या साईडला जातो आहे. त्या साईडला बुरुज आणि टाकी वगैरे आहेत. बीजेपीच्या एकच नेता यांची जाम केस करतो. काय नाव आहे बघ ना, काय नाव आहे बघ ना, तो बीजेपीचा टाकलाय बघ. जाम नॉलेज आहे त्याला सगळ्या गोष्टीपासून. हां, सिद्धांशू पात्रा पण आहे. अरे भाई, एक एक नॉलेज. समोर पडलेलं हे मंदिर हेमाडपंथी मंदिर असून मंदिरात महादेवाची पिंड आहे. भैरव आणि भैरवीची मूर्ती आपल्याला नजरेस पडते. आणि मागेच इथे वाड्याचे अवशेष आहेत. बाकी पुढे काय आहे बघू. हे वाड्याचे अवशेष पूर्ण बऱ्यापैकी अवशेष शिल्लक राहिलेत. आपण वाड्याचे अवशेष मागेसून आलो की पुढे इथे दगडाचं एक सिंहासन आपल्याला बघायला भेटतं. बऱ्यापैकी शाबूत आहे ते. इथे मग आपण पुढे जातोय. तिथे पाण्याची टाकी आहेत, तुडुंब भरलेले आहेत. 2 आहेत, पूर्णपणे तुडुंब भरले दिसतात. पुढे काही औषध आहेत ते बघायला जातोय आपण. पावसाचं प्रमाण वाढलं आहे, थोडं जोरदार पाऊस कोसळतो.
मित्रांनो पाठी आपण टाकी बघितले मागे दोन आणि इथे आता पावसाचं प्रमाण वाढत निघालं आणि पूर्ण गडावरती बघाल तर धुकं लागतंय. पुढे आलो परत किती समोरच तुम्हाला दोन तोफा दिसत आहेत. ते प्रॉपर बुरुज आहे. इथून या किल्ल्याच्या बुरुजाची ही कडा खूप सुरेख दिसते. मित्रांनो या शिलालेखामध्ये दोन भाषांमध्ये माहिती कोरलेली आहे. वरच्या बाजूस अरबी भाषेत ज्या ओळी लिहिलेल्या आहेत त्याचंच भाषांतर खाली देवनागरीमध्ये केलेलं आहे. या शिलालेखातून आपल्याला किल्ल्याच्या बांधणीची आणि किल्लेदाराची माहिती मिळते. शिलालेखावरून असं दिसून येतं की गडाचा हवालदार आणि गडा बांधणाऱ्याचे नाव सूर्याजी व किल्ल्याचे सुभेदार नाव तुकोजी हैबत असे होते. आपण तो शिलालेख बघितलाच. आता आपण एकदम किल्ल्याच्या एकदम टोकाकडे राहतोय. फक्त तिथे पायऱ्या वगैरे आहेत. इथे एक टाक आहे छोटं. ती पायऱ्या आहेत. What a view. तर मित्रांनो आपला पूर्ण सुरगड फिरून झाला आहे. त्या बुरुजापासून ह्या बुरुजापर्यंत आपण सर्व किल्ला सर केला आहे आणि आता आपण गड उतार होतो आहे. तर वाजलेत 12:30. 1 किंवा 1.5 तास आपल्याला गड उतार करायला लागेल. पाऊस गेला आहे. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन किल्ल्यांसोबत. तोपर्यंत जय शिवराय.